नमस्कार, आपण पाहत आहात स्मार्ट महाराष्ट्र न्यूज। स्मार्ट फास्ट न्यूज मध्ये पाहूया तब्बल 24 घडामोडी। पहाटेपासून सुरू झाला संचारबंदीचा अंमल, 10 दिवस सोलापूर लॉक। पुणे विभागात सोलापूर अव्वल, 12वी राज्याचा निकाल 90.66%। जिल्ह्यात कोरोनाबाधित रुग्णसंख्या 3500 पार। ऑगस्ट मध्ये रशियाची पहिली कोरोना लस, प्रायोगिक कोरोना लसीचे 3 कोटी डोस तयार करण्याची योजना। धक्कादायक, बालाजी मंदिरात 14 पुजारी कोरोना पॉझिटिव्ह। ग्रंथालय अनुदान वितरणास मुख्यमंत्र्यांचा विरोध, सदाशिव बेडगे यांचा आरोप। यंदा 5% निकाल वाढला, पुणे विभागाचा निकाल 92.50 तर सोलापूर विभागाचा 93.74। बार्शी तालुक्यातील 10 महाविद्यालये 100%। पंढरीत 39 रुग्ण कोरोना मुक्त। श्रीपूर मध्ये चोरट्यांनी 4 दुकानं फोडली, 48,000 ऐवज तर रोख 1,000 लंपास। कर्नाटकातून चोर मार्गाने ये जा अक्कलकोट मैंदर्गी हॉटस्पॉट। सोलापुरात लॉकडाऊनच्या पार्श्वभूमीवर खरेदीसाठी झुंबड, ना डिस्टन्स ना खबरदारी। पळून जाणाऱ्या कोरोनाबाधित रुग्णास 13 मैल येथे पकडलं। कुंभारी महामार्गावर पोलिसांची नाकाबंदी, येत्या 10 दिवसात जिल्ह्यात 5,000 अँटीजेन टेस्ट होणार। माळशिरस येथील 429 महिलांची फसवणूक, एका विरुद्ध गुन्हा दाखल। लक्षणे नसलेली कोरोनाबाधित व्यक्ती आता पुन्हा घरात उपचार घेऊ शकणार। हॉटेल मॅनेजरच्या बंगाली खुणीस अटक, स्थानिक गुन्हे शाखा व तालुका पोलीस ठाण्याची कामगिरी। टाळेबंदीच्या काळात नागपंचमी लाया उत्पादक संकटात, मागणी कमी मात्र दर तेजीत। भविष्य निर्वाह निधीच्या लिपिकाकडून अपहार, एअर इंडिया कर्मचाऱ्यांना पाठवणार बिनपगारी रजेवर, 6 महिने ते 5 वर्षाचा कालावधी। दुबईत भारतीय रुग्णांचे 1 कोटींचे देयक माफ। भारतात कोरोनाच्या 2 लसींवर संशोधन सुरू। एका चुकीमुळे 70 लाख शेतकऱ्यांचे नुकसान, 2000 सोडावे लागले पाणी। तर या होत्या स्मार्ट फास्ट न्यूज मधील तब्बल 24 घडामोडी। ताज्या बातम्या आणि अपडेट साठी पाहत रहा स्मार्ट महाराष्ट्र न्यूज। आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा।